नमस्कार. बीकेबी न्यूजच्या आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे व मी भाग्यश्री ढोंगे आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, बीकेबी वाहिनी नेहमीच आपल्यासमोर स्पेशल स्टोरीच्या माध्यमाने भारतीय संस्कृतीतील विविध परंपरांबद्दल, सणांबद्दल आपल्याला माहिती देत असते. याच अनुषंगाने आज आम्ही घेऊन आलो आहोत माहिती हरतालिकेची. तर चला बघूया आजची स्पेशल स्टोरी. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेलं एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चरेला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असं देखील म्हणतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. पूर्वकाली पर्वत राजाची कन्या पार्वती ही उपवर झाली आणि नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह विष्णूशी करण्याचा बेत केला. परंतु पार्वतीच्या मनात शंकराला वरण्याचे असल्याने तिने आपल्या सखीकडून पित्यास निरोप पाठवला की तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करेन. इतक्यावरच ती थांबली नाही तर आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून पळून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा आरंभली. त्या दिवशी भाद्रपद मासातील तृतीया होती व हस्त नक्षत्र होते. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केले. तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला अशी आख्यायिका आहे. शिवपार्वती किंवा उमा महेश्वर ही जगताची माता पिता म्हणून ओळखले जातात. स्त्रीत्व आणि पुरुषत्व यांच्या मेळणीतून विश्वाची निर्मिती झाली आहे म्हणून आपण या तत्वांचे पूजन करतो. वाळूचे शिवलिंग करून त्याची पूजा करतात किंवा सखी आणि पार्वती यांच्या शिवलिंगासहित मूर्ती आणून त्याचीही पूजा करण्याची प्रथा प्रचलित आहे. संकल्प, सोळा, उपचार, पूजन, सौभाग्यलेणी अर्पण, नैवेद्य, आरती व कथावचन असे या पूजेचे सामान्यतः स्वरूप असते. व्रतराज या ग्रंथामध्ये या व्रताचे वर्णन आढळते. महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटतात आणि नंतर महिला आपला उपवास सोडतात. हरितालिका हे व्रत भारतभरात केले जाते. पार्वती सारखाच आपल्यालाही चांगला नवरा मिळावा म्हणून दक्षिण भारतात अनेक ब्राह्मण कुमारिका हे व्रत करतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपवास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्तींची पूजा केली जाते. गुजरातमध्ये किंवा बंगालमध्ये हरितालिका नसते. तामिळनाडूमध्ये माघ शुद्ध द्वितीयेपासून 3 दिवस गौरी उत्सव चालतो. तेथे कुमारिका आभी सौभाग्यवती स्त्रियाही हे व्रत करतात. महाराष्ट्रामध्ये अनेक विवाहित स्त्रिया आणि विधवा स्त्रियाही हे व्रत करतात. उत्तर भारतात महिला हे व्रत करतात, तसेच काशी प्रांतातही हे व्रत केले जाते. महाराष्ट्रात सिंधुदुर्ग किनारपट्टी, गोवा राज्यातही हे व्रत केले जाते. भारताच्या बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, राजस्थान या प्रांतातही हे व्रत महिला करतात. अखंड सौभाग्य राहावे यासाठी हरितालिकेचे व्रत केले जाते. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत करण्यात येते. हर हे भगवान शंकराचेच नाव आहे. शंकराची आराधना करण्यात येत असल्याने या व्रतास हरितालिका म्हणून संबोधण्यात येते. हरी हे भगवान विष्णूचे नाव आहे. हरितालिके संबंधी पौराणिक कथाही आहे. पार्वतीने एकदा आपल्या सख्यांना सोबत घेऊन हे व्रत केले होते. कालांतराने हे हरितालिका व्रत म्हणून प्रसिद्ध झाले. या व्रतासाठी हरितालिका किंवा हरितालिका दोन्ही शब्दांचा उपयोग करण्यात येतो. ग्रंथामध्येही दोन्ही शब्द आढळतात. हरितालिका व्रत सर्व पाप व कौटुंबिक चिंतांना दूर करणारे आहे. शास्त्रात या व्रताबाबत हरित पापानं सांसारिकान क्लेशाच, अर्थात हे व्रत सर्व प्रकारचे दुःख, कलह व पापांपासून मुक्ती देते असे म्हटले आहे. शिवपार्वतीच्या आराधनेचे हे सौभाग्य व्रत फक्त महिलांसाठीच आहे. निर्जला एकादशीप्रमाणेच हरतालिका व्रताच्या दिवशीही उपवास पाळण्यात येतो. पार्वतीने भगवान शंकराशी लग्न करण्यासाठी हे व्रत केले होते. पार्वतीच्या इच्छेची पूर्ती ही याच दिवशी झाली होती. भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेच्या दिवशी हस्तगौरी व्रताचे अनुष्ठान होते. महाभारत काळातही हे व्रत पाळण्यात येत होते. याचा संदर्भ देखील आढळतो. भगवान श्रीकृष्णाने राज्यप्राप्तीसाठी, धनधनाच्या समृद्धीसाठी कुंतीस या व्रताचे पालन करण्यास सांगितले होते. यामध्ये 13 वर्षापर्यंत शिवपार्वती व श्रीगणेशाचे ध्यान करण्यात येते. 14व्या वर्षी व्रताचे उद्यापन करण्यात येते.
तर मंडळी, आज आपण जाणून घेतले हरतालिकेचे महत्त्व. उद्या गणरायाचे आगमन होणार आहे. आपण सर्वच गणरायाच्या आगमनासाठी आतुरलेले आहोत. तर BKB वाहिनीकडून सर्व भाविकांना गणेश आगमनाच्या शुभेच्छा. नमस्कार.